नमस्कार श्रोते हो. मी आपला मित्र प्रशांत आपल्यासोबत पुन्हा एकदा आहे मराठी मिसळ या कार्यक्रमामध्ये आणि माझ्यासोबत आहे आपली माझी नेहमीची सहचारिणी आणि आपली दोस्त प्रीती गारुडे. तर आज नमस्कार. दसऱ्यानिमित्ताने आम्ही खास कार्यक्रम घेऊन येणार आहोत. तर दसऱ्याच्या निमित्ताने आज काय सादर करणार आहोत प्रीती लोकांसमोर आपण? आज आपण तर एकदम मस्त शो आपण प्लॅन केलेला आहे सगळ्यांसाठी. सो वी आर गोइंग बॅक इन टाइम बट वी आर ऑल्सो स्टेइंग इन टाइम. आपण गीत रामायण बद्दल बोलणार आहोत आणि आपण AIR रेडिओवरती जे 1960s मध्ये गीत रामायण एअर होत होते त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. एक स्पेशल गेस्ट जे आपल्याला जॉईन करतील मेलबर्नवरनं. प्रशांत, मी इंट्रोडक्शन द्या त्यांचं. राइट. मेलबर्न नाही, ॲडलेडमधनं हो, ऍडलेट. ॲडलेडमधनं ऑस्ट्रेलियामध्ये. पूर्वाश्रमीचे ऑकलंडमधलेच रहिवासी, पण आता ब्रिस्बेनमध्ये वगैरे गेलेले. ॲडलेड, ब्रिस्बेन, मेलबर्न सगळ्या ठिकाणी ऑस्ट्रेलियामध्ये फिरत असतात ते. IT च्या फील्डमध्ये असल्या कारणाने लेट मी इंट्रोड्यूस रघुनाथ पवार. नमस्कार रघु. नमस्कार प्रशांत. नमस्कार नमस्कार. हो खरंय, IT त असतो पण IT त नसतो. आणि रघुजी आणि माझी ओळख झाली ती पण गीत रामायणाच्याच निमित्ताने. आणि जवळजवळ 10 वर्षापूर्वी आम्ही हा पहिल्यांदा कार्यक्रम माझ्या घरीच बैठकीमध्ये अरे करण्यात वा. आलेला होता. तर आज आपण पुन्हा एकदा त्याच्याकडे जाऊया. दसऱ्याचा ओकेजन आहे, त्यामुळे रावण वध झाला आपण म्हणतो त्याचा, पण रावणाचा वध ज्यांनी केला त्या रामाबद्दल गीत रामायण हे एक अजरामर काव्य गदिमांनी लिहून ठेवलेलं आहे. तर आज एक थोडीशी चर्चा करूया आणि थोडी गाणी पण ऐकूया तुझ्या सुरेल आवाजामध्ये. फारच सुंदर बॅकग्राऊंड आहे तुझ्या याच्यामध्ये मागे, तर त्याचाही लाभ घेऊया. तर रघु, टेक अस थ्रू द जर्नी की गीत रामायणाचा की काय संबंध होता, पहिलं काय झालं, काय काय अनेक्डोट्स होत्या. बेसिकली बघ, आता ह्याची सुरुवात म्हणजे ह्याची मूळ कल्पना गीत रामायणाची ही सीताकांत लाड नावाचे जे ऑल इंडिया रेडिओवरचे संचालक होते, त्यांची ही मूळ कल्पना. आणि त्यांनी बेसिकली बाबूजी आणि गदिमा ह्यांना दोघांना एकत्र आणलं आणि एक संकल्पना बोलून दाखवली. बरं, असंही नव्हतं कारण दोघंही चित्रपटाच्या चित्रीकरणात आणि बाकी सगळ्या गोष्टीत व्यस्त होते. त्यामुळे त्यांना बसवून असं काही 4 महिने बसून तुम्ही काही करा आणि नंतर आपण प्रोड्यूस करू असं काही होऊ शकत नव्हतं. तर व्हेरी व्हेरी युनिक कन्सेप्ट की त्यांना सांगितलं की सर्व चित्रणावर तुम्ही लिहा, हळूहळू लिहा, हरकत नाही, आणि आठवड्याला आपण एकच गाणं रेकॉर्ड करू. तसे हे 56 गाणी त्या 52 आठवड्यामध्ये रेकॉर्ड झालेली आहेत 1955 ते 1956 सालापर्यंत. तर मला अतिशय अद्भुत वाटतं की म्हणजे एक तर म्हणजे त्यात काव्य, आपण त्यावर विस्तृत बोलूच, पण असे अनेक त्यातले मध्ये मध्ये किस्से आहेत. पण मला त्याच्याबद्दल अलौकिक ह्या दृष्टीने वाटतं की एक गीतकार, एक संगीतकार, ध्येय केवढं मोठं असू शकतं माणसाचं, की त्या एका ध्येयासाठी 52 आठवडे ते काम करत होते. आणि कुठेही तुम्ही पाहाल तर सलगता, पहिल्या गाण्यापासून ते शेवटच्या गाण्यापर्यंत मूडची सलगता जी ठेवलेली आहे आणि तो सातत्य आहे त्या क्वालिटी मधलं चूज करण्याबद्दल, कुठला राग निवडावा, काय शब्द असावेत, काय असावेत, हे कमाल आहे. आणि ते दृढ निश्चयतेशिवाय मला वाटत नाही होऊ शकतं. ते आहेच, म्हणजे त्याच्याबद्दल तर वादच नाही. पण दुसरी गोष्ट मला अजून त्याच्यात ऑब्झर्व करण्यासाठी वाटते की नॉर्मली कथा लिहिताना किंवा गाणी लिहिताना वगैरे जेव्हा एक पिक्चरचे असो किंवा असे वेगवेगळे सीन्स असतात, त्याच्यामुळे तुम्हाला ऑप्शन असतं की एक सिक्वेन्स आपल्याला हवा, तो आत्ता मूड अमका आलाय तर एक लिहिलं, मग पुढे गेलं. इथे म्हणजे अगदी साचेबद्ध टाइम, तुम्हाला 1 आठवड्याचाच टाइम आहे आणि त्याच्यामध्ये कथा ही अशीच जाणार आहे. म्हणजे मी आत्ता लग्नाबद्दल लिहिलं आणि नंतर आता चला मला आता वधाबद्दल लिहायचंय आणि मग मी येतो परत मागे हनुमानाकडे, असं चालणार नव्हतं. त्यामुळे त्या त्या सुसूत्रता ठेवण्यामागे सुद्धा केवढं कौशल्य आहे त्याच्यामध्ये, हे बाखाणण्याजोगं आहे त्याच्यातलं. निश्चितच. अगदी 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 कम्प्लिटली अग्री विथ यू. रघु, मग चला आपण कार्यक्रमाची सुरुवात एक सुरेल अशा गाण्यानी करूया, मग त्याच्यानंतर पुढे जाऊया अजून काय काय आपण बोलायचं त्याच्यावर. निश्चित. बाबूजींचीच नेहमीची जी सवय होती की गीत रामायणाच्या आधी रामरक्षितला एखादा श्लोक वगैरे म्हणण्याची, तर आपण तशीच सुरुवात करूया. आणि मग पहिलं गाणं आहे ते आपण त्याचा मुखडा ऐकून आपण जरा त्या गाण्याचा किस्साही थोडा ऐकू. ओके.
आ आ आ पूजन्तम् राम रामेति मधुरम् मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखाम् वन्दे वाल्मीकि कोकिलम् आपदाम् पहर्तारम् दातारम् सर्वसम्पदाम् लोकाभिरामम् श्रीरामम् भूयो भूयो नमाम्यहम्। श्रीराम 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 स्वये श्रीराम प्रभु ऐकती स्वये श्रीराम प्रभु ऐकती कुशलव रामायण गाती कुशलव रामायण गाती स्वये श्रीराम प्रभु ऐकती स्वये श्रीराम प्रभु ऐकती कुशलव रामायण गाती। आज काय आपण काय पूर्ण गाणं म्हणू शकत नाही कारण आपल्याला बऱ्याच चर्चा इतरही करायच्या आहेत. अगदी अगदी नक्की नक्की पण फारच सुंदर सुरेलाची सुरुवात झालेली आहे. अजून काय तुला सांगता येईल त्या गाण्याच्या ओघाबद्दल? अतिशय छान किस्सा आहे. आता तुम्हाला तर म्हणजे बाबूजी आणि गदिमा एवढे चांगले मित्र होते पण त्याचबरोबर तुम्हाला सगळ्यांना सर्वश्रुत आहे हे की त्यांचे बरेच अगदी जाहीर सुद्धा सुसंवाद चांगलेच व्हायचे ते मध्ये. तर त्याच्यामध्ये पहिली गोष्ट ते चॅलेंज सीताकांत लाडांनी उचललं होतं त्यावेळेला की नाही मी दोघांकडून एवढ्या प्रोलॉंग टाइम साठी हे करून घेईन. बरं आता हे पहिलंच गाणं आणि व्हायचं काय तर संध्याकाळी हे आदल्या दिवशी संध्याकाळी हे गाणं रेकॉर्ड करायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बरोबर मला वाटतं 8:45 वाजता वगैरे तो शो असे त्यावेळी अर्थात माझा जन्मही नव्हता पण जे किस्सातून ऐकलेल्या लोकांकडनं तर पहिलंच गाणं हे स्वये श्रीरामप्रभू ऐकती आणि 11 कडवी आहेत गाण्यात. ओके आणि ते काय करायचे जनरली 3-4 दिवस आधी लिहून बाबूजींना पेपर द्यायचे आणि बाबूजी ते कॉम्पोज करून आदल्या दिवशी रेडी आणि मग रेकॉर्डिंग झालं की दुसऱ्या दिवशी त्याचं प्रसारण. हा काय झालं रात्री 10 वाजता बाबूजी म्हणाले हो आता रेकॉर्ड करायचं तो पेपर द्या मी धून लक्षात आहे माझ्या गायला बसू. त्यामुळे पेपर तुम्हाला दिलेला आहे ऑलरेडी मी. तो म्हणे माझ्याकडे नाहीये मी जे तुम्ही पेपर देता माझ्या नेहमी हार्मोनियम मध्ये असतो हे बघा हार्मोनियम तर म्हणजे तुमची हार्मोनियम म्हणे तुम्ही मला मला नाही माहिती असं बऱ्याच लोकांकडून ऐकलेलं आहे. मग सीताकांत लाडांनी त्यांना एक स्टुडिओमध्येच एक जागा करून दिली बाबा गदिमांना आणि त्यांना 2 तास दिले तिथे. त्यांनी अर्थात मी असं म्हणणार नाही की नवीन गाणं लिहून काढलं हे कारण लॉजिकली योग्य वाटत नाही पण त्यात सगळीच कडवी आठवत नव्हती पण ते आठवून मेमरीतून जे काही येईल त्यांनी 2 तासात ते पुन्हा गाणं लिहून काढलं आणि त्या रात्री ते काहीतरी पहाटे 3 वाजेपर्यंत त्याचं रेकॉर्डिंग चाललं होतं आणि तसं होऊन ते पहिलं गाणं गीतरामायणातलं सगळ्यांना ऐकायला मिळालं. हा एवढा म्हणजे आपण म्हणतो विघ्नहर्ता जो असतो तो देवाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा विघ्नहर्तामध्ये येऊ शकतो की त्याच्यामध्ये विघ्न यायचं म्हटलं की कशात काही होऊ शकतं त्याच्यामध्ये. एवढ्या मोठ्या गीत रामायणाचं जे आज आपण इतक्या आनंदाने ऐकतो जवळजवळ 60-65 वर्षानंतर सुद्धा त्याच्या मागचा किस्सा खूपच सुंदर आहे त्याच्यातलं. बरं त्या गाण्यांमधलं वैशिष्ट्य म्हणायला लागलं तर बाबूजींचं म्हणजे सुरुवातीच्या काळात जे रेडिओवरती झालं ते मात्र वेगवेगळ्या गायकांनी गायलेलं होतं. म्हणजे त्या बाबूजींच्या मिसेस स्वतः होत्या त्याच्यामध्ये ललिता ताई असे बरेच जणांनी त्याच्यामध्ये गायलेलं होतं. पण त्याच्यानंतर मात्र त्यांनी जेव्हा गीत रामायणाचे त्याचा जो संच काढायचा ठरवला HMVनी तेव्हा मात्र त्यांनी परत पूर्ण बाबूजींच्या आवाजात एक घेतलं होतं. त्याचं कारण काय होतं? काय असं काही खास कारण होतं?
त्याचं कारण पहिली गोष्ट म्हणजे व्यस्त होते सगळे, आणि त्यामुळे सगळ्यांना एकत्र आणून हे काम करायचं होतं. आणि रेडिओचं मुख्य म्हणजे ह्याचं रेडिओचं काम होतं, त्यामुळे बाकीचे रेकॉर्डिंग आर्टिस्ट होतेच पहिली गोष्ट. आणि दुसरा त्याच्यामध्ये असा विचार होता की त्यांचं म्हणजे ठरलं होतं की जी सगळी रामाची गाणी आहेत, भले इतर गाणी गायक असतील, पण रामाच्या तोंडची जी सगळी गाणी आहेत ती बाबूजींनी गायलेली आहेत. ओके. दुसरं म्हणजे सीतेच्या तोंडची सगळी गाणी होती माणिकजींनी गायली होती. ओके. हो. त्यातलं एकच गाणं फक्त लता दीदींनी गायलंय. कौसल्याच्या तोंडची सगळी गाणी आहेत त्या ललिताबाईंनी गायलेली आहेत. ओके. आणि मग ते सोडता इतर जे सुमंत म्हणा, हनुमंत म्हणा, ह्या सगळ्यांच्या बाकीच्यांच्या तोंडची गाणी मग इतर गायक म्हणजे इतर म्हणजे दिग्गजच ते, वसंतराव देशपांडे म्हणा, वामनराव म्हणा, अशा सगळ्यांनी गायलेली आहेत. तर हे मूळ उद्देश होता. पण त्यातनं मेजर ऑब्झर्वेशन पुन्हा सगळ्यांचं कलेक्टिव्हली झालं बरं का. ही मुख्य गोष्ट आहे की बाबूजींना वाटलं की माझा माईक आणि माझंच ऐक, असं असं न करता, तर बेसिकली त्यांना सगळ्यांना कलेक्टिव्हली असं वाटलं की अरे बाबा, हे जे बाबूजी जेव्हा गातात तेव्हा ते नॉर्मल त्यांच्या मुद्राच वेगळ्या होतात. आणि त्यांची कम्प्लीट बाबूजी इज नॉट बाबूजी वेन ही सिंगिंग गीत रामायण. तर तो एक कोशंट आला पाहिजे, म्हणून त्यांना सगळ्यांनी बाकीच्यांनी हे केलं की प्रोत्साहित केलं की तुम्ही स्वतःही हे 56 गाणी स्वतःच्या आवाजात तुम्ही स्वतःही करा. आणि अर्थात तुम्ही आता ऐकाल तर मेजॉरिटी तेच जास्त ऐकलं जातं, रूढाने बघितलं तर. हो. आज आता रेडिओवरचं बऱ्याच लोकांना माहिती पण नाहीये की ही गाणी वेगवेगळ्या गायकांनी गायलेली आहे. आता गायली होती. तुमच्या म्हटलं की बाबूजींच्याच आवाजातलं वाटतं. आणि खरं सांगायचं म्हणजे बाबूजी जितक्या भावुकतेने त्यातली काही गाणी गातात, तेवढं इव्हन फिमेल सिंगर सुद्धा गात नाहीत. हे मोठं आश्चर्य आहे त्याच्यामध्ये. आणि बघा ना, तो प्रत्येक सेमी क्लासिकल मध्ये किंवा लोकसंगीतामध्ये त्याचाही केवढा छान वापर. म्हणजे जे आता तो सावळा रामचंद्र आहे फॉर एक्झाम्पल, तर त्याला प्रायमरीली त्यांनी फार क्लासिकल ढंग न देता, त्याला बाकी काही न करता, त्याला साधारण एक पाळणा, ओवी किंवा अंगाई गीत टाईपच ठेवलेलं आहे की हं. आईच्या मनातलं जे काही असेल. वेरॅज रामजन्मला मध्ये सुद्धा पण आता तुम्ही पाहिलं की आपण येणारच आहोत रामजन्माकडे, त्याची जी मुरकी आहे किंवा तान आपण म्हणू शकतो, ती एवढी छान ठेवलेली आहे त्यांनी की तो तालाचा उत्साह आणि त्याच्यात स्वराचं त्याला लगटून जाणं, हे अतिशय छान कॉम्पोजर म्हणून त्यांनी त्याचा विचार केला. त्या डिस्कनेक्ट झाला का चुकून का? नाही, नाही, नाही. आहेत. हं, ओके, आहेत. ओके. हं. नाही, मग झलकच दाखव ना तू त्याची की आता याच्यावरती. हो, हो. नक्की, नक्की. तर बेसिक चैत्र मास त्यात शुद्ध नवमी तिथी, गंधयुक्त तरी वात उष्ण हे किती, तो न प्रहरी कागशिरी सूर्य थांबला. राम जन्मला ग सखे, राम जन्मला, राम जन्मला ग सखे, राम जन्मला. कौसल्या राणी हळू उघडी लोचने, दिपून जाय माय स्वतः पुत्र दर्शने. ओघळले आसु सुखे कंठ दाटला, ओघळले आसु सुखे कंठ दाटला. राम जन्मला ग सखे, राम जन्मला, राम जन्मला ग सखे, राम जन्मला. तर प्रत्येक गाण्याला अरे दिवसभर ऑफिसच्या कॉलवर आज म्हणजे जवळजवळ मी 5.5 तास बोलतोच आहे प्रेझेंटेशन. आणि तशीच मीटिंग संपवून बसलो गायला. सॉरी, चूक झाली थोडी गाताना माझी, माफ करा. नाही, नो प्रॉब्लेम. परंतु हेच त्यांचं होतं की म्हणजे ऍप्ट, जिथे जे आवश्यक आहे तेवढंच करणे, ना कम ना जादा. आणि त्याचमुळे ती एवढी गाणी कायम लक्षात राहिली. तुम्ही बघितलंय की अगदी त्यांनी काहीतरी एक्सटेम्पोर म्हणून काहीतरी वेगळंच करावं कुठल्या तरी गाण्यात,
बिलकुल नाही. जिथे गरज ज्याची नाहीये त्याच्याशिवाय काही केलेलंच नाही. किंवा इव्हन वाद्यांचा सुद्धा विचार केला म्हणजे एवढी छान छान गाणी. आता आपले आजगावकर जे होते डोंबिवलीचे, तुला माहित असतील, वसंतराव आजगावकर, हो. तर ते पूर्ण संच घेऊन करायचे बरं का गीत रामायण. आणि मी त्यांचे अनेक कार्यक्रम, आणि निनादजी तर आता फेसबुकवर पण मित्र आहेत, तर त्यांचे कार्यक्रम बघितले आहेत. आणि ते एक एक वाद्य त्यांनी अगदी मोजून घ्यायचे. म्हणजे म्हणतात नाही का, लेमॉस्की थिअरी, इफ देर इज अ गन ऑन द वॉल इन द फर्स्ट स्टॅक, इट मस्ट फायर इन द थर्ड. तर Correct. जिथे ज्याची आवश्यकता नाही ते करायचं नाही म्हणजे नाहीच. नाही, नाही. हा खूपच सूक्ष्म मुद्दा आहे ऍक्च्युली बघायला गेलं तर. कारण बरेच वेळा काय होतं, की आपल्याकडे आता एवढी 56 गाणी आहेत, मग व्हेरायटी द्यायची आहेत, मग एवढे राग आहेत, मग सगळे आपण म्हणजे काय होतं, की निवडताना सुद्धा मोह तो नक्कीच कुठल्याही संगीतकाराला होणारच, की अरे माझ्याकडे केवढी रेंज आहे मी दाखवतो. कारण आयती संधी चालून आलेली असते. त्यातून ऑल इंडिया रेडिओ सारखा प्लॅटफॉर्म मिळत होता. म्हणजे त्यावेळेला अर्थातच बापरे. नंबर 1 प्लॅटफॉर्म अवेलेबल अख्ख्या देशामध्ये तुम्ही पोहोचू शकणार होतात त्याच्यामध्ये. म्हणजे ह्या गोष्टी असताना देखील स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवून आणि विषयांना धरून अनुरूप असंच संगीत त्याला सादर करणं हे सुद्धा एक कलाच आहे म्हणत. आपण पुढे जाण्याच्या अगोदर अजून एक ह्या गाण्याचा किस्सा मला सांगावा असं वाटतं. तो म्हणजे अं, माडगुळकर जेव्हा हे गाणं लिहित होते, ते जनरली ते 2-1 तासात गाणं संपवायचे लिहून. तर ह्या वेळेला काय झालं, तर रात्री 10:30-11 वाजेपर्यंत जेवणं आटपली तरी पण गाणं झालेलं नाही. तर माई म्हणाल्या, की "अरे काय बाबा, काय चाललंय, म्हणजे आज काय होतंय की नाही गाणं?" तर त्यांचा होता, म्हणजे त्यांचा माडगुळकरांचा कमेंट असा होता, "अगं श्रीरामाचा जन्म होतोय, कोणा अण्णा माडगुळकरांचा जन्म नाहीये. वेळ वेळ लागणार, थांब जरा." नाही, बरोबर आहे. माडगुळकर तसे मिश्किल आणि हजर जबाबी देखील खूपच होते. त्याच्या हो, प्रसिद्ध कथा खूप वेगळ्या आहेत त्याच्यामध्ये. खरंय, खरंय. स्टोरीला पुढे नेऊया आपण जरा. रामाचा जन्म झालेलाच आहे. त्याच्यानंतर पुढे रामाचं अर्थातच अ, लहानपण होतं, पुढे जातो. आपण आता डायरेक्टली लग्नाकडे वळूया, सीता स्वयंवराकडे वळूया. अ, तसं बघायला गेलं तर ऍक्च्युली त्याचा इन्फ्लुएन्स अफगाणिस्तान किंवा ह्या साईडच्या एरियामध्ये असल्यामुळे संगीताच्या बाबतीत त्यांनी काय परिणाम झाला होता ते गाणं सिलेक्ट करताना त्या वातावरण निर्मितीसाठी. म्हणजे स्वयंवराचं गाणं जर हा. म्हणायचं झालं तर, हा, तर बेसिकली दाखवायचं हेच होतं, की मूळ उद्देश काय आहे. तर काळ म्हणजे असं नाहीये की फार जुना काळ आहे म्हटल्यावर हवं तसं तू म्हणजे वागू शकतो ते राजा राणी असले तरी तरी सुद्धा का होईना, परंतु त्या मुलीला चॉईस आहे. बरं, ते असताना सुद्धा योग्यता सिद्ध करणे वगैरे वगैरे ह्या सगळ्याचा वापर केला. तर तू जर बघशील त्याची कडवी किंवा फ्लो, एक एक शब्द, की प्रथम डेफिनेशन आहे की काय चाललंय, म्हणजे काव्याच्या रूपाने, की चाललंय ते काय चाललंय आणि का चाललंय. बरं, त्या दरम्यानच्या प्रोसेसमध्ये मुग्ध जानकी दुरून न्याहाळी रामधनुर्धारी. तर बेसिकली तो जो फ्लो त्यांनी दिलेला आहे याच्यामध्ये सुद्धा, आणि अगदी शेवटपर्यंत जाईपर्यंत, की जेव्हा कडाडून 2 तुकडे होतात त्यावेळेला पुन्हा जे बॅकग्राऊंड म्युझिक आहे, श्रीरामांनी केले तुकडे 2 धनुष्यांचे, त्यावेळी तू नीट बॅकग्राऊंड ऐकशील तर तालावरही त्याचं त्यांनी हे करून दिलेलं आहे. तर म्हणजे विचार करून, अगदीच मी जसं म्हटलं ना, काहीतरी आपलं समोर ठेवायचं, कुठला तरी राग इफेक्टिव्ह वाटेल असा काहीतरी ठेवून पॉप्युलर होईल ह्या हिशोबाने केलेलंच नव्हतं मूळ. म्हणजे त्यांनी तो हा सगळा विचार त्यांचा मागे होताच गाणं पुढे नेताना. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यात अजून एक गीत रामायणाचं फार वैशिष्ट्य मला वाटतं, की छोट्या-छोट्या पात्रांना देखील त्याच्यामध्ये रेफरन्स देऊन गाणी दिलेली आहेत. गुड म्हणजे पॉइंट. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. म्हणजे तर नेहमी कसं होतं, की कथानक आपण ज्याला म्हणतो, कथा लिहित असतो, तर मेन कॅरेक्टर्सना फार न्याय दिला जातो. बाकीच्या कॅरेक्टर्सना ठीक आहे, रेफरन्सिंग पुरतं येतात आणि निघून जातात. पण त्यांची स्वतःची गाणी असणं किंवा त्यांचं रेफरन्स असणं याला खूपच महत्व आहे त्याच्यातलं. अशी 1-2 उदाहरणं काय असतील तसं? अरे बघ ना, तू आता म्हणजे अगदी सुमंत म्हटला. ओके, तसा आपल्याला फार रोल त्यामध्ये दिसत नाही. म्हणजे कथेद्वारे ज्या लोकांना माहिती आहे त्यांना माहितीच आहे. परंतु त्याच्या तोंडी अख्खं एवढं छान चंद्रकंसमध्ये त्यांनी गाणं बांधलं त्याच्यासाठी. त्याच्यानंतर अगदी जसं म्हणजे अहिल्या म्हणा. हं, आपलं मागे ह्याच्याविषयी बोलणंही झालं होतं वाटतं, काही वर्षापूर्वी आपण ह्याविषयी बोललो होतो. किंवा इव्हन जटायूच्या तोंडी पण गाणं दिलेलं आहे. ओके, वानरांच्या तोंडी तर अर्थात आहेतच आहेत. पण प्रत्येकाच्या तोंडी अशी गाणी देऊन, आणि दशरथ म्हणा, किंवा
म्हणजे सगळ्याच्या सगळ्या कॅरेक्टरचं, म्हणजे कारण तसं बघायला गेलं तर रामायण किंवा राम हा जर नीट विचार केला तर तो चांगलं आपण का अभ्यास करावा, कारण तो प्रायमरीली दोन्ही बाजू त्यात सक्सेस आणि फेल्युअर, इनफॅक्ट जास्त फेल्युअरच आहेत तसं पाहिलं तर म्हणून त्या प्रत्येक त्या सक्सेस आणि फेल्युअर मध्ये अनेक कुठले कुठले कांगोरे येतात, फक्त मनुष्य विशेष पकडून नाही तर कुठल्या कुठल्या जीवजंतू का होईना त्या सगळ्यांचा समावेश आहे. आणि हे प्रोजेक्शन होण्यासाठी मुद्दाम ती तशा प्रकारची कॉम्पोजिशन, जसं मी तुला म्हटलं आता आठवण आलीच आहे, म्हणजे किती विचार करून पुन्हा सुमंत आहे, फार तो शेवटी काही झालं तरी सुद्धा सुमंत आहे, म्हणजे नावाप्रमाणे आणि कामाप्रमाणेही सुमंत आहे तो. तर त्यात तो फार इमोशनली होऊ शकत नाही आणि तो म्हणजे नियमही सोडून वागू शकत नाही. तर त्याच्या तोंडी कॉम्पोजिशन पण एकदम एकदम सिम्पल दिलेलं आहे. शेवटी करिता नम्र प्रणाम, शेवटी करिता नम्र प्रणाम, बोलले इतुके मज श्रीराम. आणि एकदम संथ लयीत तो अगदी सगळ्या गोष्टी सांगणार आहे, ना अति इमोशनल होणार आहे, ना काही काही तथ्य गाळणार आहे. तर एवढं छान विचार करून करणं खूपच म्हणजे अद्भुतच अद्भुतच. प्रीती, येस, आता आता माझी माझी वेळ, बिकॉज फॉर मी सॉरी, आमचं काय झालं ना प्रीती, आम्ही अनेक दिवस बोललो नाहीये, त्यामुळे आमच्याच गप्पा सुरू. सॉरी नाही सॉरी. नाही, हे ऍक्च्युली माझ्यासाठी असं, मी आता जस्ट विचार करत होते की माझ्यासाठी एवढं एज्युकेशनल आहे हे, लाईक जस्ट लर्निंग द प्रोसेस ऑल्सो, आणि त्यांचा मागे त्याच्या मागचा विचार काय होता, कसं होता. बिकॉज ऑनेस्टली असं जर बघितलं गेलं तर माझ्या लाईफमध्ये एवढा कल्चरल इम्पॅक्ट नाहीये, लाईक मराठी कल्चरचा इम्पॅक्ट एवढा नाहीये, अँड दॅट्स वेअर आय सॉर्ट ऑफ बॅलन्स इट आउट ह्या मराठी मिसळमध्ये. मी या ह्याच्यात इन्व्हॉल्वमेंट असा बॅलन्स करते जिकडे माझ्यासाठी खूप एज्युकेशनल होतं, आणि माझ्यासारखे असे खूप पण लिसनर्स असतील, प्रोबेबली किवी इंडियन्स इकडे जे बॉर्न झालेले आहेत ज्यांच्यासाठी एवढं नाहीये. तर मी जो विचार करत होती, आय वॉज थिंकिंग की वन ऑफ द थिंग्स इज, एक तर हे AIR रेडिओच्या वेळेसचं होतं, सो दॅट वॉज लाईक द 1950s, आणि त्यावेळेस एक्सपोजर पण असं जर बघितलं बाकीच्या ह्याचा कसला नव्हता, तर ह्याचा जो इम्पॅक्ट झाला असेल तो खूपच ट्रिमेंडस असेल ना, आणि जो इन्फ्लुएन्स पण त्यांनी केला असेल तो खूपच एकदम लोकांना असं खूप वाटलं असेल की अरे हे काय आहे, काहीतरी नवीनच बनवलेलं आहे, आणि दिस साऊंड्स लाईक आय वॉन्ट टू लिसन टू मोर ऑफ दिस, असं काय झालेलं, लाईक तू खूप स्ट्रॉंग इन्फ्लुएन्स झालेला तू आहे आता म्हणतेस तर माझ्या अंगावर शहार येतोय, कारण त्यावेळेस कारण मी तुला सांगतो ह्याचा कसा इम्पॅक्ट आहे बघ. हा, तो. वर्ष किती झाली आता, याला जवळजवळ 65 पेक्षा जास्त वर्ष झाले क्रिएट होऊन. हो, सो ऑब्व्हियसली ते एक मीडियम होतं, त्यावेळेचा एका पिढीवर इम्पॅक्ट होता. आणि अशी तेव्हा इंडिपेंडन्स जस्ट झालेला, सॉरी हे पण पॉइंट आहे आपला की बरोबर. त्याच्यानंतर ते पण होतं. आणि तो आपण तो पॅरलली पाहिजे तर किशोरीताई म्हणा तर तर किंवा इतर म्हणजे बरेच कलाकार, त्यावेळेला आपला क्लासिकल म्युझिकचा सुद्धा एक रेनेसान्स अँड रेफॉर्मेशन म्हणून चालू होतं, जो आपण जगभरात जात होते कलाकार वगैरे. परंतु स्पेसिफिकली मराठी हे एवढी वर्ष चालणं, ओके, तर लोक असं सांगतात की म्हणजे बाबूजी त्यानंतर जाहीर कार्यक्रमही करत असत, तर त्यावेळेला बाबूजी असं लोक असं सांगतात, बघितलेले लोक, की हजारो लोक असायचे समोर, हजारपेक्षा जास्त. ते हजारच्या हजार लोक सगळी कडवी म्हणायचे बाबूजींबरोबर. म्हणजे खरंच मला एवढं भरून येतं की लोक म्हणजे समोर बसून रडायचे. बाबूजी पण माताना तू वैरणी वगैरे गायले की बाबूजी एवढं थकून जायचे की मध्यंतरामध्ये बाबूजी बायोब्रेकलाही उठायचं नाही, त्या पेटीवरच डोकं ठेवून बसून राहायचं तिकडे, कारण एवढी एनर्जी खर्च व्हायची त्यांची, आणि एवढ्या तन्मयतेने करायचे, आणि केवढे शेकडो कार्यक्रम. बरं, मी नुसतं सांगणं आणि ऐकणं नाही म्हणत आहे, पण मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे बरं का. एकदा बदलापूरला एक कार्यक्रम करत होतो मी, आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी तिकडे काहीतरी स्वामी समर्थांचा कार्यक्रम होणार होता वगैरे. तर त्यावेळी त्यांनी छान स्टेज वगैरे छान केलं होतं. यशवंतराव चव्हाण, आता यशवंतराव चव्हाणांचा पण एक किस्सा आहे, पण यशवंतराव चव्हाण मुक्त व्यासपीठ म्हणून आहे तिकडे बदलापूरच्या बाजूला, स्टेशनच्या बाजूला. तर मी तिकडे सुरुवात केली गीत रामायण गायला, आणि पहिली 3-4 गाणी झाली हो, समोर फक्त 50च लोक, आणि थोडं ऑडच वाटायला लागलं. म्हणजे अगदी काही मला ह्याचं काही नाही, पण ऐकायला कोणी असेल तर बरं वाटतं नाही का. आणि मला आठवतंय बरोबर, बाय दॅट टाइम मी काहीतरी पराधीनपर्यंत आलो, आणि त्यावेळी ब्रेकही नव्हता घेतलेला मी. बरं, वायलिनिस्ट उशिरा लेट झाला होता, तो फॉर्च्युनेटली
वायरलेस मध्ये येऊन कधी जॉईन झाला मला माहिती नाही. आणि मग मी जेव्हा पराधीना आहेला डोळे उघडले तेव्हा ते अख्खं प्रांगण भरलं होतं. म्हणजे जवळजवळ मोर दॅन 500-600 लोक, आणि लोक त्या कंपाऊंड वरनं पण उभे राहून बघत होते. जे बिचारे लोक रात्री कामावरनं येत होते तेही बॅगा टांगून स्टेशनच्या बाजूला उभे राहून सगळे ऐकत होते. म्हणजे त्याचा इम्पॅक्ट किती आहे पहा. म्हणजे कधी 65 वर्षापूर्वी तयार केलेली रचना आणि त्याचा एवढ्या वर्षानंतरचा माझ्यासारख्या यत्किंचित गायकाने, म्हणजे माझं नाहीच आहे ते ऍक्च्युली, म्हणजे पुन्हा रियालिटी चेक, माझं हम्म. नाहीच आहे ते, ओरिजिनल क्रिएशनचा केवढा हा मोठा आहे. यशवंतराव चव्हाणांबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी एकदा फार मोठं यांचं भांडण सोडवलेलं होतं बरं का. म्हणजे ते हो का? जवळजवळ काहीतरी काही महिने बोलत नव्हते, आणि एका कार्यक्रमात आले तर त्यांनी जबरदस्ती त्यांना म्हणाले, बघा मी संरक्षण मंत्री आहे, मी काय करू शकतो तुम्हाला माहितीये, मिठ्या मारा, तुम्ही आटपून टाका, कारण मला टेन्शन आलं कधीतरी तर मी पराधीना आहे जगती वाचतो जाऊन, आणि त्यातनं मला प्रेरणा मिळते, आणि तुम्ही दोघ जण असं एवढा सुसंवाद चांगला नाही. मिठ्या मारा. आणि ह्याचा इम्पॅक्ट लाईक मराठी कल्चर पण नाही पण बाकीच्या कल्चर्स मध्ये पण झालेला आहे ना. लाईक when I was मी रिसर्च करत होती तेव्हा आय सॉ की बाकीच्या कल्चर्स मध्ये पण म्हणजे बेंगॉली मध्ये पण आहे असं काहीतरी ट्रान्सलेट केलेलं आहे. और हाऊ इज इट? बिलकुल हिंदी आहे. अनेक, मला वाटतं मी तरी लास्ट जे बघितलं होतं ते आता 7 का 8 भाषांमध्ये ह्याचं पहिलं 9 भाषांतर झालेलं आहे. 9. 9 टोटल 9 भाषांमध्ये याचं आलेलं संपूर्ण गीत रामायणाचं ट्रान्सलेशन केलेलं गेलेलं आहे. हो. आणि हिंदी तर म्हणजे हिंदीचं मी माझ्याकडे डाउनलोड केलंय. हिंदीचं तर पूर्ण ऍक्च्युली ऑलमोस्ट सिमिलर आहे. म्हणजे शब्द, हो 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 हो. आणि अंधेरीचे जे गृहस्थ आहे त्यांनी पूर्ण संस्कृत मध्ये देखील केलेलं आहे. पूर्ण हो का? गीत रामायण, हो, हे गीत रामायणातली सगळी गाणी पूर्णपणे सेम चाल संस्कृत मध्ये लिहिलेली आहेत त्याच्यात, पूर्ण त्याच्यातलं वा कम्प्लीट त्यातलं वा. मला अप्रतिम वाटतं आहे. संजयच्या वडिलांनीही काहीतरी काम केलंय याच्यावर. मला मागे त्यांनी काहीतरी हो, पीडीएफ पाठवली होती. हा. करेक्ट. त्याच्यातलं मी घड्याळाकडे माझं एकदम लक्ष आहे. आपल्याला अनफॉर्च्युनेटली मिसळीमध्ये आपल्याला फोडणी दिली, कांदा दिला, रस्सा दिला, एक्स्ट्रा रस्सा मागवला तरी लिमिट असते अर्ध्या तासाची. आपल्याकडे बरोबर. ऑलरेडी आपण 27-28 मिनिटं गेले आहेत. तर आपण आता एक रावणाच्या वधाकडेच डायरेक्टली जाऊया आणि रावण वधाचं गाणं घेऊया आणि कार्यक्रमाची सांगतेकडे वळूया आपण. त्याचा तू निश्चित. आणि मी, पूर्ण हा लांबडं व्हर्जन पण घेऊ शकतोस त्याच्यात. हा किंवा मी रावण वधाचा मुखडा गाऊन मग भैरवी, म्हणजे चालेल, त्याचा एक मेसेज चालेल, पण होईल की ज्यांना आवड आहे ते गातीलही पुढे, नाही का? चालेल. नो वरीज. लोक हो बघा रामलीला, लोक हो बघा रामलीला, भूवरी रावण वध झाला, भूवरी रावण वध झाला. लोक हो बघा रामलीला, लोक हो बघा रामलीला, भूवरी रावण वध झाला, भूवरी रावण वध झाला. जसं बाबूजींचं कायम सांगणं असे, गाबाळानो श्रीरामायण, गाबाळानो श्रीरामायण. रघुराजाच्या नगरी जाऊन, रघुराजाच्या नगरी जाऊन, गाबाळानो श्रीरामायण, गाबाळानो श्रीरामायण. I'll reserve those last 30 seconds for Prashant to close. थँक्यू रघु. तू आज आमच्यासोबत इथे वेळ घालवलास, त्याबद्दल माहिती दिलीस आणि खूप थँक्यू. सुंदर असं रामायणाचं सादरीकरण केलंय त्याच्यातलं. धन्यवाद. धन्यवाद. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. श्रोतेहो, आजचा कार्यक्रम कसा वाटला ते आम्हाला जरूर आमच्या FB वरती, YouTube वरती आपले अभिप्राय जरूर कळवा. आपल्याला या कार्यक्रमामध्ये अजून काय काय बघायला आवडेल ते देखील आम्हाला कळवा. अशीच मिसळ आणि त्या मिसळीची चव घेत राहा. पुढील सोमवारी आम्ही अजून एक मिसळीचा कार्यक्रम घेऊन येऊ आणि कोजागिरी जवळ आलेली आहे, त्यामुळे कोजागिरीच्या निमित्ताने तो खास कार्यक्रम असेल. तर आजच्या संध्याकाळी पुन्हा आपल्यासाठी खास न्यूज नाहीये. आपण 2 आठवडे अजूनही लेव्हल 3 मध्ये राहणार आहोत. तरी सुद्धा ज्यांनी जे व्हॅक्सिन राहिली असेल त्यांनी या व्हॅक्सिनेशन करून घ्या. स्टे सेफ, स्टे वॅक्सिनेटेड. थँक्यू. थँक्यू.